वटसावित्रीचं जे काय पूजन आहे ते आज धर्मात आणि शास्त्रात सांगितल्याप्रमाणे ते सतत सौभाग्य आणि संतती प्राप्त करून देणार आहे। या ठिकाणी एक अशी काल्पनिक आणि एक पौराणिक म्हणजे एक थोडक्यात पौराणिक म्हणजे परंतु खरी घडलेली अशी एक या ठिकाणी कथा सांगितली जाते की ज्यावेळी पूर्वी म्हणजे जवळजवळ हजारो वर्षापूर्वी ज्यावेळी सत्यवान आणि सावित्री आपल्या जंगलामध्ये ह्या दिवसामध्ये लाकूड फाट आणण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी झाडावर चढून तो सत्यवान म्हणजे खाली पडला तरी त्याची पुढच्या म्हणजे चक्कर आली होती। त्यावेळी त्याचा प्राण खूप धोक्यात होता। त्या ठिकाणी त्याला उचलून त्याने सावित्रीने या ठिकाणी वडाच्या झाडाखाली आणून तिला झोपवलं। त्यानिमित्त वटवृक्ष असा आहे की त्याचं हजारो वर्ष आयुष्य आहे, त्यामुळे त्याच्यापासून जे काय वैज्ञानिक फायदे आहेत त्या वृक्षापासून मिळणारा जो प्राणवायू आहे किंवा चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी त्याच्यापासून होणारे चांगले परिणाम आहेत त्याच्या झाडाचे खूप चांगले आहेत ते त्याला प्राप्त झाले। आणि तिने अशी प्रार्थना केली की एक अशी कथा सांगितली गेली की यमाकडून तिचे प्राण हिरावून त्याने म्हणजे परत आणले तिने आणि त्याला आपल्या सत्यवानाला सावित्रीने पुन्हा एक चांगल्या प्रकारे आयुष्य प्राप्त करून दिलं की तिच्या वडाची पूजा केली असता उत्तम प्रकारे सौभाग्य आपल्याला प्राप्त होतं। की शास्त्रीय दृष्टिकोनातून वैज्ञानिक दृष्टिकोनातून आज या वडाच्या झाडाला खूप महत्त्व आहे। त्या वडाच्या झाडापासून जे काय आपल्याला वायू मिळतो त्या वायूमुळे त्याच्या चांगला परिणाम झाल्यामुळे कोमात गेलेला म्हणजे सिरियस असलेला सत्यवान त्या काळामध्ये पुन्हा जिवंत झाला, पुन्हा त्याला जिवंत केलं हे त्याच्या मागचं शास्त्रीय कारण आहे। त्यामुळे वटवृक्षाचं संवर्धन करणं आणि त्याचं चांगल्या प्रकारे त्याचं हे करणं हे आजकाल अतिशय खूप महत्त्वाचं झालेलं आहे। त्यामुळे आज या वडाच्या पूजेला विशेषतः महत्त्व आहे। आजच्या युगामध्ये या विज्ञान युगामध्ये हे जे काय पर्यावरण रक्षण वगैरे जे काय आपण म्हणतो त्यामध्ये वडाच्या झाडाचं जे काय साधन आहे जसं त्याचं आयुष्य आहे त्याप्रमाणे आज त्याचा जर उपयोग केला असता तर माणसाचं उत्तमोत्तम प्रकारे आयुष्य हे वाढतं। त्यामुळे आज आपल्या पतीला असंच या वडाच्या झाडाप्रमाणे आपल्या पतीला आयुष्य प्राप्त व्हावं, आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त व्हावं हा या धर्माचा शास्त्राचा त्यामागचा एक वैज्ञानिक आणि एक स्वच्छ हेतू आहे। नमस्कार। वेर्डी गांवांतली वटपौर्णिमा बरी साजरी जाता। सगळे गांवांतले बायलो सगळे मिळून येतात आणि खूप उमेदीन येतात। ताचे सुनो सुद्दां खूप उमेदीन येतात आणि आमी दिसभर निर्जरी उपवास करता हो आणि मागीर सगळे हांगाच आमकां सगळीं मेळटा घरा सवाशिणी हांगाच आमी सगळ्यांचे कपडा बिपडा लावन वांगडाच आमी आनंदान सगळो साजरो करतात आणि सगळी फॅमिली एक जाता। खंय पयस आशिल्ली सगळी मुद्दाम हांगा येतात वटपौर्णिमे निमित्यान आणि अशेंच आमकां दीर्घायुष्य करपाक। नवीन भुरगे सुद्दां हितून बरी सहभाग दाखयतात। आमचे सोनो सुद्दां सगळे येतात आणि सगळी करतात। नमस्कार। सगळ्यांक आयज वटपौर्णिमाची चडांत चड खूप शुभेच्छा भेटयता। त्याचबरोबर ज्येष्ठ म्हयन्यात जी पयलीच पौर्णिमा येता त्या दिसा आमी वटपौर्णिमा अशी मनयता। त्याचबरोबर आयज तुमी पळयतात की हांगा आमच्या वडा कडेन कृष्णाच्या देवळा कडेन मोठे संख्येन महिला भगिनी हांगा आपली वटपौर्णिमा साजरी करता। त्याचबरोबर सगळ्या महिलांक माझी वटपौर्णिमाची चडांत चड खूप खूप शुभेच्छा भेटयता। त्याचबरोबर माझ्या घोवाक खूप दीर्घायुष्य लाभू अशी हांव देवा कडेन विनंती करता। त्याचबरोबर जी वटपौर्णिमा हांगा करता आणि जी बायलां वटपौर्णिमा करिना त्या बायलांक सुद्दां त्यांच्या संवसारा खातीर खूप खूप शुभेच्छा। अशीच तुमचो संवसार आनंदमय लाभो हेच हांव ईश्वरा कडेन मागता। त्याचबरोबर हांगा तुमी पळयता की आमी कृष्णाच्या देवळान आयज आमी ब्रह्मेशानंद स्वामी तर्फे आयज तेंचे जे हे स्वामीचे भक्त आसा ते येवन ते हांगासर सगळ्या भगिनींक घेवन आमच्या महिलांक घेवन आमी ब्रह्मेशानंद स्वामीची हांगा हे दवरून आराधना केल्ली आसा। त्याचबरोबर आमचे हिंदू धर्म आसा तो चडांत चड आमचो फुडें वचपाक जाय। आमची महिला जी आता नवीन लग्न जाल्ली आसा ती महिलांक कडेन सुद्दां मागता की तेंच्यांनी वर्सान वर्स वटसावित्री हो देवाची आराधना करची। कारण आयज जी पूजा करता ती लक्ष्मी नारायणाक प्रसन्न करून तुमकां तेंचो खूप आशिर्वाद असो मेळटा। तेका लागून सगळ्या भगिनींक म्हाजो चडांत चड शुभेच्छा। त्याचबरोबर आयज आमी पळयता की वडाच्या झाडाक हांगा बॅनर लायिल्ले आसा, हांगा एडवर्टायजमेंट केल्ले आसा। हांव आमच्या जनते कडेन पुराय हांगा मागता जे परिसरान रावता की हे आमचे पवित्र झाड आसा आणि आमी तेजी वर्सान वर्स वटसावित्री अशी मनयता तेन्ना
तुम्ही आपले जे बॅनर असा ते हांगा ह्या पवित्र स्थानान लावचे न्हू ही माझे कडसून तुमकां एक विनंती करता.